नमस्कार, जया खिलारीज क्विक अँड इझी रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे साबुदाणा वडा। तर पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती। तर साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी 150 ग्रॅम साबुदाणे हे 3 ते 4 तास पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत। 2 बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजूनचा कूट करून घ्या, अर्धी वाटी दही, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि पाव लिंबाची फोड, मीठ चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर, वडे तळण्यासाठी तेल। सर्वप्रथम भिजून घेतलेल्या साबुदाण्यामधील अर्धे साबुदाणे हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि हे एकदाच फक्त मिक्सरला फिरवून घ्या। तर ही प्रोसिजर केल्यामुळे वडे हे सहजपणे थापले जातात आणि तेलही खूप कमी शोषून घेतात। तर हे पहा, हे आपण अगदी बारीक नाही केलेले, फक्त एकदाच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। त्यात एका भांड्यामध्ये भिजवून घेतलेले अख्खे साबुदाणे, त्याचबरोबर वाटून घेतलेले साबुदाणे आणि उरलेले सर्व साहित्य म्हणजेच की उकडून घेतलेला बटाटा, जिरे, बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट, आणि दही, मीठ चवीनुसार, पाव लिंबाची फोड पिळून घ्या, थोडीशी कोथिंबीर, जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल, नाही घातली तरीही चालेल। तर आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेणार आहोत। तर अशा प्रकारे हा पिठाचा गोळा तयार होतो। तर वडे थापण्यापूर्वी हाताला थंड पाणी लावून घ्या आणि चमच्याच्या साहाय्याने एक लिंबा एवढा गोळा घ्या आणि त्याचा व्यवस्थित गोल वडा थापून घ्या। आणि हाताला पाणी लावूनच वडे थापा, कारण की हाताला पाणी लावल्यामुळे वडे व्यवस्थित थापले जातात, त्याच्या सर्व कडाही व्यवस्थित बंद होतात आणि पीठही आपल्या हाताला चिकटत नाही। तर अशा प्रकारे हा वडा थापून तयार आहे। तर याच प्रकारे उरलेले सर्व वडे हे थापून घ्या। थापून घेतलेले हे वडे तेलामध्ये डीप फ्राय करून घ्या। तर वडे फ्राय करण्यासाठी कढईमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर तेलाची फ्लेम ही मंद करा आणि मगच वडे हे तेलामध्ये सोडून घ्या। वडे मीडियम टू लो फ्लेमच्या मध्येच तळून घ्या। वडे एका बाजूने तळून झाल्यानंतर त्याची बाजू पलटून वडे व्यवस्थित तळून घ्या। तर हे वडे आलटून पालटून सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्या। आणि याच प्रकारे उरलेले सर्व वडे तळून घ्या। तर इथे सर्व वडे तळून तयार आहेत। एका डिशमध्ये वडे काढून घ्या। तर हे वडे तुम्ही नारळा चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत सर्व करू शकता।
तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर जया खिलाडीज क्विक अँड इझी रेसिपीज या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.